आज आपण पाहणार आहोत पनीरची भुर्जी। त्या अगोदर जर तुम्ही चॅनलला सबस्क्राइब केले नसेल तर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। पटकन लिहून घ्या पनीरच्या भुर्जीसाठी लागणारे साहित्य। मी इथे पनीरचे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत। कांदा आणि टोमॅटो बारीक चिरलेले, आलं लसूणची पेस्ट। तर चला मग आपण आता सुरुवात करूया पनीरची भुर्जी बनवण्यासाठी। टोप तापत ठेवलेला आहे, त्यात टाकूया 1 चमचा तेल आणि 1 चमचा बारीक ठेचलेलं आलं लसूण। आता हे चांगलं सोनेरी होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे। आता आपण टाकूया बारीक चिरलेला कांदा, कांदा सुद्धा आपल्याला अशाच प्रकारे सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। त्यासाठी आपल्याला त्यात थोडंसं चिमूटभर मीठ टाकावं लागेल, म्हणजे तो लवकर शिजला जाईल। परत या कांद्याला चांगलं ढवळून घ्यायचं आहे आणि 1-2 ते 3 मिनिटं झाकण ठेवून शिजवायचं आहे। कांदा आपला चांगला शिजलेला आहे। हा कांदा चांगला सोनेरी झालेला आहे। आता आपण त्यात टाकून घेऊया टोमॅटो। टोमॅटो 2 मिनिटं शिजवायचे आहेत। त्यात आता आपण टाकूया 1 चमचा मिरचीचा मसाला आणि 1 अर्धा चमचा गरम मसाल्याची पावडर। आता ह्याला 2 मिनिटं परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते मसाले भाजीमध्ये चांगले मुरतील। थोडंसं अजून मी तेल टाकते। हे अशा प्रकारे स्मॅश केल्याने टोमॅटोचा रस चांगला निघतो। आता टाकूया त्यात पनीरचे तुकडे आणि ते सुद्धा अशाच प्रकारे स्मॅश करूया। पनीरचे तुकडे स्मॅश करण्यासाठी आपण नवीन पद्धत सुद्धा वापरू शकतो। ती पद्धत म्हणजे पावभाजीचा स्मॅशर। त्याच्याने काय होईल, आपले पनीर लवकरात लवकर आपण स्मॅश करू शकतो। हे या अशा प्रकारे। पनीर शिजायला तसा जास्त वेळ लागत नाही। हे पनीर अशा प्रकारे स्मॅश करायचे आहेत। ही भुर्जी तुम्ही श्रावणातही खाऊ शकता। यात थोडीशी कोथिंबीरची पानं टाकायची, त्याने भाजीला एक वेगळाच फ्लेवर येईल। आणि पुन्हा चांगल्या प्रकारे स्मॅश करून घ्यायची आहे। ही भाजी स्मॅश होईपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राइब करा आणि बाजूचं बेल आयकॉन क्लिक करा। मी यात टाकलेला आहे थोडासा गरम मसाला
आणि परत एकदा टाकलेला आहे थोडासा लाल मसाला. ही परत भाजी आपण चांगली स्मॅश करूया. आणि आता टाकूया 1 कप पाणी. आणि ही भाजी मिक्स करून आपण ठेवूयात एक 5 ते 7 मिनिटं शिजायला. ही आपली पनीरची भाजी शिजलेली आहे. ही आपली पनीरची भुर्जी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही ही घरी नक्की ट्राय करून बघा आणि कशी बनली ते मला कमेंट करून नक्की सांगा. प्लीज सबस्क्राईब माय चॅनल. डू नॉट सबस्क्राईब टू डू नॉट फॉरगेट टू शेअर कमेंट.